Okay, good morning. Now today we will discuss about the classification of roller bearings. Classification of roller bearings. See, in the roller bearings, in this particular bearing, roller is used, right? And some basic things regarding this roller bearing, first of all, we should know, and then we will move towards the classification. So first we'll discuss about the roller bearing and their main components or main parts. See, in this particular diagram, you are able to see the roller bearing cross section. Here you can understand as that of our ball bearing, here also some recesses are there. That means outer ring, inner ring, then shoulders, corner radius, inner rings, then this particular ball, everything is present here. See, this is nothing but the width of the roller bearing. This is called as a corner radius. This is a roller instead of ball. Here roller is used. That outer part is called as a outer ring, and this inner part is called as inner ring. Right, this is outer ring, this is inner ring, and in between these two, this roller is placed. Right, here these corners are called as the shoulders, and this is the inner diameter at which we are going to place the shaft or a journal. In this particular diameter, that diameter is called as a bore diameter, right? And these things are called as a separators. These separators are used in order to simply separate the rollers from each other. एकमेकांपासून म्हणजे एक दोन रोलर पासून एकमेकाला वेगळं ठेवण्यासाठी आपण सेपरेटर म्हणजे हा रिटेनर किंवा सेपरेटर यूज केलेला आहे. ओके, सो दीज आर द मेन पार्ट्स ऑफ अवर बॉल रोलर बेअरिंग. याच्यामध्ये मेन पार्ट आपला आउटर रेस आहे, इनर रेस आहे, त्याच्यानंतर फेसेस आहेत, राईट, दिस रोलर आहे, नंतर सेपरेटर आहे. दीज आर द इम्पॉर्टंट पार्ट ऑफ द रोलर बेअरिंग. नाव हाऊ द ऑर व्हॉट इज द शेप ऑफ दिस रोलर, रोलरची शेप काय असते हे पण आपल्याला माहिती पाहिजे. सो सी इन द रोलर बेअरिंग, दिस रोलर बेअरिंग मे बी सिलेंड्रिकल रोलर, टेपर रोलर ऑर स्पेरिकल रोलर, राईट. मीन्स दिस शेप ऑफ द रोलर इज मे बी सिलेंड्रिकल, टेपर ऑर spherical. We have to keep in mind these things. Then see, as we know, as the name suggests, this roller bearing, in the roller bearing, rolling contact is there. That means this particular part will roll over the another part, right? And it is used for higher load carrying capacity purpose. That means in the ball bearing, you are not able to use that ball bearing when high load is applied. But this roller bearing can be used when the high load is applied. So these are the main points. Now see some types we have to discuss about it. Number one, this cylindrical roller bearing, taper roller bearing, needle roller bearing, spherical roller bearing, and taper roller thrust bearing. We'll just in the diagram, by seeing in the diagram, we'll just explain this in short and then we will move further. See, cylindrical roller bearing. Cylindrical roller bearing, त्याच्या नावावरनं फक्त आपण याला काय केलेलं आहे, क्लासिफाय केलं, म्हणजे हा जो रोलर आहे तो कसा आहे रोलर, दिस रोलर, शेप ऑफ द रोलर इज सिलेंड्रिकल, दॅट्स वाय इट इज कॉल्ड अ सिलेंड्रिकल रोलर बेअरिंग. एव्हरीथिंग इज अदर थिंग आर सेम, म्हणजे वरती हा आउटर रेस आहे, खाली इनर रेस आहे, मध्ये हा रोलर आहे, हा रोलर याचा शेप सिलेंड्रिकल आहे म्हणून सिलेंड्रिकल रोलर म्हटलेला आहे. नंतर टेपर रोलर बेअरिंग, दिस पोर्शन इज टेपर, इजंट इट, इज व्हाईट पोर्शन, दिस इज टेपर, दिस इज नथिंग बट द रोलर. वरचा पार्ट आहे त्याला आपण आउटर रेस म्हटलं, खालचा पार्ट आहे त्याला इनर रेस म्हटलंय. देन निडल रोलर बेअरिंग, हिअर ऑल्सो दिस निडल इज यूज, व्हेरी स्मॉल थिक डायमीटर ऑर स्मॉल डायमीटर पार्ट इज देअर, सो कॉल्ड एज अ निडल. देन स्पेरिकल रोलर, स्पेरिकल रोलर मध्ये काय, हा आउटर आहे, हा आउटर आउटर रेस, इनर रेस, आणि मध्ये हा जो वापरलेला रोलर आहे हा कसा आहे, इट इज जस्ट स्पेरिकल इन शेप, सो दॅट्स वाय स्पेरिकल रोलर बेअरिंग आपण याला म्हणतो. नंतर टेपर रोलर थ्रस्ट बेअरिंग, सो दिस इज टेपर रोलर थ्रस्ट बेअरिंग. सो फ्रॉम द डायग्राम वी जस्ट एक्सप्लेन द क्लासिफिकेशन, नाव वील डिस्कस इट वन बाय वन. ओके, सो लेट स्टार्ट. आपल्याला याच्यामध्ये काय बघायचं आहे, प्रत्येक रोलर बेअरिंगमध्ये त्याचं कन्स्ट्रक्शन कसं आहे, तो कसा आहे, त्याला कुठं वापरायचं, कशासाठी वापरायचं, हे सगळे पॉईंट्स आपल्याला कवर अप करायचे. तर बघा, सगळ्यात पहिल्यांदा इथं आपल्याला बघायला मिळतं सिलेंड्रिकल रोलर बेअरिंग. ओके, हिअर इन द हिअर यू कॅन अंडरस्टँड सिलेंड्रिकल रोलर बेअरिंग. आता याच्यामध्ये बघा, या डायग्राममध्ये तुम्हाला लक्षात येईल की हा वरचा आउटर रेस आहे किंवा आउटर रिंग आहे, खालचा इनर रिंग आहे, आणि दोघांच्यामध्ये हा सिलेंड्रिकल रोलर वापरलेला आहे.
okay, shape of the roller or shape of the roller is a cylindrical. So that's why it's called as a cylindrical roller. आता काय काय सांगितलं आपण बघू वन बाय वन. सी सिलेंड्रिकल रोलर बेअरिंग इज शोन इन दिस फिगर अँड दिस बेअरिंग हॅव सॉलिड ऑर हेलिकली वाउंड हॉलो सिलेंड्रिकल रोलर. त्याच्यामध्ये काय हॉलो सिलेंड्रिकल रोलर आपण यूज केलेत. द फ्री रिंग मे हॅव रिस्ट्रेनिंग फ्लॅंज टू प्रोव्हाइड सम रिस्ट्रेंट टू एंड वाईज मुवमेंट. मीन्स वॉट? सी हे इकडे इकडं एंड वाईज म्हणजे कडेला इकडं त्याची मुवमेंट होऊ नये म्हणून ती रिस्ट्रेंट करण्यासाठी आपण काय केलं त्याला काही रिस्ट्रेंट्स यूज केले गेलेले आहेत. सी दिस ब्रिंग दिस पर्टिक्युलर बेअरिंग रिंग्स मे बी डिस्प्लेस्ड ॲक्च्युअली विथ रिस्पेक्ट टू इच अदर. म्हणजे प्रत्येकाच्या म्हणजे हे एक रोलर आहे आणखीन दुसरा तिसरा रोलर असेल आणि हे सगळे ॲक्च्युअली एकमेकांना ॲक्च्युअली मूव शकतात विथ रिस्पेक्ट टू अदर. ओके अलॉंग द ॲक्सिस दीज बेअरिंग्स हॅव ग्रेटर रॅडियल लोड कॅरिंग कॅपॅसिटी. हे दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. म्हणजे याच्यावरती कुठल्या टाईपचा लोड पडतो तर याच्यामध्ये रॅडियल लोड कॅरिंग कॅपॅसिटी जास्त आहे. ओके मीन्स रॅडियल म्हणजे अलॉंग द रेडियस. अलॉंग द रेडियस याच्यावर जर लोड पडला तर तेवढा लोड बेअर करण्याची क्षमता याच्यात जास्त आहे. ओके ॲज कम्पेअर टू बॉल बेअरिंग जी की बॉल बेअरिंगमध्ये नव्हती. राईट वेन वी आर कन्सिडरिंग द सेम साईज बिकॉज ऑफ द ग्रेटर कॉन्टॅक्ट एरिया. बॉल बेअरिंगमध्ये कॉन्टॅक्ट एरिया कमी असतो पण टेपर बेअरिंगमध्ये कॉन्टॅक्ट एरिया जास्त असतो म्हणून याच्यामध्ये लोड कॅरिंग कॅपॅसिटी जास्त आहे. हा पॉईंट लक्षात ठेवा चांगला. देन दे कॅन नॉट टेक थ्रस्ट लोड. हे थ्रस्ट लोड घेऊ शकत नाही. नाव नेक्स्ट पॉईंट इज टेपर रोलर बेअरिंग. आता टेपर रोलर बेअरिंगमध्ये काय असणार आहे? सिम्पल दिस पर्टिक्युलर रोलर इज अ टेपर. हा रोलर कसा आहे? टेपर आहे, तिरपा आहे. याच्यामध्ये काय काय लक्षात ठेवायचं बघा. सिम्पल टेपर्ड रोलर बेअरिंग आर डिझाईन सो द इनर अँड आउटर रिंग रेसवे अँड अपेक्स ऑफ द टेपर्ड रोलर इंटरसेक्ट ॲट वन पॉईंट ऑन द बेअरिंग सेंटर लाईन. सिम्पल लक्षात घ्या की हा जो टेपर रोलर आहे हा तिरपा आहे. राईट इट इज इन्क्लाइंड वन. राईट म्हणजे कसं आहे की वरच्या बाजूला आउटर रेस आहे खालच्या बाजूला इनर रेस आहे इथं वापरलेली. राईट बाय रिसिविंग कंबाइंड लोड फ्रॉम इनर अँड आउटर रिंग द रोलर आर पुश्ड अगेन्स्ट द इनर रिंग रिब. म्हणजे वरनं आणि खालनं दोन्ही बाजूनं म्हणजे आउटर रेसकडनं आणि इनर रेसकडनं याच्यावरती जर फोर्स पडला तर काय होईल? इट विल मूव. राईट गाइडेड बाय द रिब्स इट अँड इट इज सिम्पली पुश्ड अगेन्स्ट द इनर रिंग. म्हणजे मधल्या बाजूला हा ढकलला जाईल. वरून आणि खालून जरी लोड पडला तरी मधल्या बाजूला इनर साईडला हा ढकलला जाईल आणि रिबच्या डायरेक्शनमध्ये तो गाईड केला जाईल. देन टेपर रोलर बेअरिंग्स विच इज शोन इन दिस पर्टिक्युलर फिगर यू कॅन अंडरस्टँड दिस दिस इंड्यूस्ड फोर्स इज प्रोड्यूस्ड इन ॲक्च्युअल डायरेक्शन वेन द रेडियल लोड इज अप्लाइड सो मस्ट बी हँडल बाय युझिंग अ पेअर ऑफ बेअरिंग्स. म्हणजे सिम्पल गोष्ट लक्षात घ्या इथं की याच्यावरती फोर्स कसा पडणार आहे? ॲक्च्युअल डायरेक्शननं अलॉंग द ॲक्सिस. ओके सो दॅट्स वाय रेडियल लोड इज अप्लाइड. म्हणजे याच्यावरती रेडियल लोड अप्लाय केला जाणार आहे पडणार आहे. अँड दिस पर्टिक्युलर बेअरिंग कॅन बी हँडल्ड बाय युझिंग पेअर ऑफ बेअरिंग. म्हणजे पेअर म्हणजे जोडी. दोन दोन बेअरिंगच्या सहाय्याने याला वापरावं लागेल. एकटी बेअरिंग वापरली जाणार नाही. द इनर रिंग विच रोलर्स अँड आउटर रिंग कम अपार्ट दस फॅसिलिटिंग माउंटिंग विथ द क्लिअरन्स ऑर प्री लोड. म्हणजे याचा अर्थ काय? द इनर रिंग विथ रोलर अँड आउटर रिंग कम अपार्ट. म्हणजे इनर रिंग जे आहे ही रोलर सोबत येते आणि आउटर रिंग जी आहे थोडीशी अपार्ट म्हणजे थोडीशी दूर असते. राईट अँड दस फॅसिलिटिंग माउंटिंग विथ क्लिअरन्स अँड प्री लोड. म्हणजे आतली जी याचा अर्थ कसा घ्यायचा? आतली जी रिंग आहे ही याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतं की हे रोलर जवळपास अर्ध्यापेक्षा जास्त याच्यात आतमध्ये घुसलेला आहे. राईट म्हणजे हे इट इज कनेक्टेड टू दिस. अँड सेकंड वन दॅट आउटर रिंग इज लिटल बिट अपार्ट. अपार्ट म्हणजे दूर आहे असा याचा अर्थ आपल्याला घ्यायचा आहे जेणेकरून याच्यामध्ये थोडासा गॅप राहणार आहे. दिस इज ऑल अबाउट द टेपर रोलर टेपर रोलर बेअरिंग. टेपर म्हणजे तिरपा. ओके नेक्स्ट वन पुढचा पॉईंट आहे आपला. याच्यामध्ये आणखीन एक इथं आपल्याला सांगावं लागेल की दे कॅन बी यूज्ड फॉर कॅरिंग हाय रॅडियल ॲज वेल ॲज थ्रस्ट लोड. आपण बघितले काही पॉईंट्स की इथं रॅडियल आणि थ्रस्ट लोड दोन्ही पण उचलण्यासाठी या टेपर बेअरिंगचा आपण वापर केलेला आहे. ओके दे कॅन टेक द थ्रस्ट लोड इन ओनली वन डायरेक्शन. एकाच डायरेक्शनमध्ये थ्रस्ट लोड हे यूज करू शकतात. ओके अँड वेन यू आर गोईंग टू यूज इन पेअर
देन इट कॅन टेक द थ्रस्ट लोड इन बोथ डायरेक्शन. म्हणजे एक ते एक बेरिंग वापरली तर एका डायरेक्शनमध्ये थ्रस्ट लोड उचलेल आणि दोन बेरिंग वापरल्या तर दोन्ही डायरेक्शनमध्ये हे थ्रस्ट लोड उचलणार आहे. ओके, हा पॉईंट लक्षात असू द्या. देन नेक्स्ट वन इज निडल रोलर बेरिंग. निडल म्हणजे सुई, सुई सारखी एकदम छोटी, डायमीटर कमी आहे याची, असा बेरिंग आहे ही, दिस वन. ओके, दिस डायमीटर यू आर एबल टू सी इट्स व्हेरी स्मॉल डायमीटर बट लेंथ इज क्वाइट बिग, सो इट इज कॉल्ड अ निडल बेरिंग. निडल बेरिंग मध्ये काय सांगणार आपण, द निडल रोलर बेरिंग विच इज शोन इन दिस फिगर, निडल बेरिंग आर कॅरेक्टराइज बाय देअर रिलेटिवली स्मॉल साईज रोलर. याच्यामध्ये रोलर कसे आहेत, छोट्या छोट्या साईजचे आहेत, कमी साईजचे आहेत. ओके, देन द निडल रोलर्स आर मॅक्सिमम ऑफ 5 millimeter इन डायमीटर अँड आर 3 to 10 times एज लॉंग एज दे आर इन डायमीटर. म्हणजे काय, या निडल बेरिंगची मध्ये असणारी ही निडल जी आहे याची डायमीटर आहे 5 millimeter आणि त्याची लेंथ जी आहे ती किती सांगितली, 3 to 10 times द लॉंग एज दॅट ऑफ डायमीटर. म्हणजे समजा डायमीटर जर 5 millimeter असेल तर 3 times किंवा 10 times जास्त लांबीची काय असेल, लेंथ असेल. म्हणजे समजा 5 millimeter डायमीटर असेल तर 5 times 3 times म्हणजे 15 millimeter ते 50 millimeter लेंथ एवढी असू शकते या निडल बेरिंगची. ओके, जर डायमीटर 5 असेल तर लेंथ किती, जवळपास 15 to 50 millimeter एवढी असू शकते. द लूज रोलर इज मोस्ट वाईडली यूज्ड निडल रोलर अँड इट हॅज नो इंटेग्रल रेसेस. याला इंटेग्रल रेसेस नाही आहेत, म्हणजे याला फक्त बाहेरनच तुम्हाला बघायला मिळतं, आउटर रेस दिसतोय पण इनर रेस दिसतोय का, नाही. सो दॅट्स वाय नो इंटेग्रल रेसेस, बिकॉज द बेरिंग आर निडल रोलर ॲज रोलिंग एलिमेंट, राईट. द क्रॉस सेक्शन इज थिन, क्रॉस सेक्शन याचा थिन आहे का, बरं, डायमीटर छोटी आहे ना म्हणून क्रॉस सेक्शन छोटा आहे, बट दे हॅव हाय लोड कॅरिंग कॅपॅसिटी फॉर देअर साईज. म्हणजे याची साईज जरी छोटी असली तरी लोड कॅरिंग कॅपॅसिटी मात्र जास्त आहे, कारण की लेंथ पण जास्त आहे ना. सो दे कॅन लिफ्ट ऑर दे कॅन बेअर द हाय लोड. ओके, देन बेअरिंग हॅव हाय रिजिडिटी अँड आर आयडियली सिच्युएटेड टू ऑस्किलेशन मोशन. म्हणजे बेअरिंगवरती रिजिडिटी जास्त आहे, त्याच्यावरती ऑस्किलेटरी मोशन सुद्धा दिलं जाऊ शकतं. द निडल रोलर आर यूजफुल वेअर रॅडियल स्पेस इज लिमिटेड अँड लोकेटेड डायरेक्टली बिटवीन द शाफ्ट अँड आउटर बेअरिंग बोर. म्हणजे काय याचा अर्थ, याचा असा, निडल रोलर आर यूजफुल वेअर रेडियल स्पेस इज लिमिटेड. म्हणजे ज्या वेळेस रेडियल स्पेस कमी असते, ज्याच्या ठिकाणी रेडियल स्पेस कमी असते त्या त्या ठिकाणी दुसरी बेअरिंग बसू शकत नाही ना, मग रेडियल स्पेस कमी असताना अशा बेअरिंग आपल्याला वापरायची ज्याच्या रोलरची रेडियस कमी आहे. मग कोणाची रेडियस कमी आहे, तर ह्या निडल बेअरिंगची रेडियस कमी आहे, मग त्या ठिकाणी ह्याला वापरायचं. ओके, हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे की काय, की रेडियल स्पेस जिथं लिमिटेड आहे, कमी आहे, अशा ठिकाणी या बेअरिंगला आपण वापरणार. ओके, देन नेक्स्ट पॉईंट, नेक्स्ट टाईप ऑफ द बेअरिंग इज स्पेरिकल रोलर बेअरिंग. आता स्पेरिकल रोलर बेअरिंगमध्ये काय, ॲज द नेम सजेस्ट दिस पर्टिक्युलर बेअरिंग ऑर द रोलर इज स्पेरिकल इन शेप. म्हणजे याच्यामध्ये रोलर कसा असणार आहे, स्पेरिकल म्हणजे गोल आकाराचा असणार आहे. ओके, त्याची डायग्राम आपण बघूयात. स्पेरिकल रोलर बेअरिंग इन्क्लूड टाईप विथ द टेपर्ड बोर इन इनर रिंग. म्हणजे याच्यामध्ये टेपर बोर आहे, टेपर म्हणजे तिरपा, बोर म्हणजे डायमीटर, थोडीशी तिरपी असणार आहे, राईट. स्पियर म्हणजे गोल, आता हा गोल टेपर असणार आहे, पण असा म्हणजे कसा, आता अख्खा पूर्णपणे सर्क्युलर गोल तर नसणार बॉल सारखा, पण थोडासा बल्की असतो तो. दाखवतो डायग्राम मध्ये. बेअरिंग कॅन इझिली बी माउंटेड ऑन द शाफ्ट बाय मीन्स ऑफ द अडॅप्टर ऑर विड्रॉवल स्लीव्स. म्हणजे ह्या बेअरिंग मध्ये हे जे इझिली आपल्याला बसवता येतं किंवा इझिली आपल्याला काढून घेता येतं. द बेअरिंग इज कॅपेबल ऑफ सपोर्टिंग हेवी लोड्स. ही बेअरिंग, या बेअरिंगवरती जास्ती लोड, हेवी लोड जो आहे तो अप्लाय होऊ शकतो, तो सपोर्ट करतो. अँड इज देअर फॉर ऑफन यूज्ड फॉर इंडस्ट्रियल मशिनरीज. जनरली इंडस्ट्रियल मशिनरीसाठी आपण याचा वापर करत असतो. ओके, सो कीप दिस पर्टिक्युलर पॉईंट इन युअर माइंड व्हेरी क्लिअरली. दे कॅन कॅरी द लार्ज लोड ऑर लार्ज थ्रस्ट इन वन डायरेक्शन. जास्तीत जास्त लार्ज लोड हा एका डायरेक्शनमध्ये कॅरी करतो. दे आर यूज्ड इन पेयर्स, मोस्टली दीज आर यूज्ड इन द पेयर. पेयर म्हणजे जोडीमध्ये आपण त्याला वापरतो, एकटं वापरत नाही. लास्ट वन इज टेपर रोलर थ्रस्ट बेअरिंग. तर टेपर रोलर थ्रस्ट बेअरिंग जे आहे हे आपण बघितले ऑलरेडी. टेपर रोलर आपला टेपर रोलर थ्रस्ट बेअरिंग आपण डायग्राम बघितली ना मगा, सेम टू सेम ते आहे. फक्त कशासाठी वापरली, इट इज यूज टू टेक प्युअर थ्रस्ट लोड. म्हणजे जेव्हा जेव्हा थ्रस्ट लोड पडतात, समजा ही बघा, ही लास्ट वाली, ही कधी वापरणार, व्हेन एव्हर थ्रस्ट लोड इज अप्लाइड ऑन द बेअरिंग दॅट टाइम यू कॅन यूज इट डायरेक्टली
taper roller thrust bearing. Okay, just keep all this point in your mind very clearly. So here we have finished all the types of roller bearing. इथं आपले सगळे roller bearing चे types आपण cover up केले. आता इथून पुढे आपल्याला जे डिस्कस करायचे ते म्हणजे फक्त टर्मिनॉलॉजी डिस्कस करायच्यात, म्हणजे बेअरिंगशी रिलेटेड काही टर्म्स आहेत त्याच्या डेफिनेशन आपल्याला लक्षात ठेवायच्यात. ओके, डेफिनेशन आपल्याला कसं आहे, डेफिनेशनमध्ये आपल्याला एक्सप्लेनेशन जास्त नसतं, त्याला त्याच वर्डिंगमध्ये आपल्याला लक्षात ठेवावं लागतं. आपण ते डिस्कस करण्याचा प्रयत्न करू. बऱ्याचदा एक्झाममध्ये हे क्वेश्चन विचारले गेले जस्ट डिफाईन म्हणून, तर कोणते त्या डेफिनेशन आहेत वन बाय वन बघू. एक चार पाच डेफिनेशन्स आहेत, डिस्कस करू आपण वन बाय वन. सो द फर्स्ट टर्मिनॉलॉजी इज दिस वन. हे चार टर्मिनॉलॉजीज आहेत, त्यातली पहिली आपण स्टार्ट करू. फर्स्ट टर्मिनॉलॉजी इज बेअरिंग कॅरेक्टरिस्टिक नंबर. नाव व्हॉट इज मीन बाय बेअरिंग कॅरेक्टरिस्टिक नंबर? सो फर्स्ट ऑफ ऑल वी शुड एक्सप्लेन दिस. कसं होतं बघा, बेअरिंग कॅरेक्टरिस्टिक नंबर, सी द फॅक्टर झेड एन डिवायडेड बाय पी इज टर्म ॲज अ बेअरिंग कॅरेक्टरिस्टिक नंबर. म्हणजे झेड एन बाय पी याला आपण बेअरिंग कॅरेक्टरिस्टिक नंबर असं म्हणतो, राईट? दॅन दिस पर्टिक्युलर बेअरिंग कॅरेक्टरिस्टिक नंबर इज अ डायमेन्शनलेस नंबर. हे डायमेन्शनलेस आहे. डायमेन्शनलेस म्हणजे याला काही डायमेन्शन वगैरे नाही आहेत, म्हणजे आपण त्याला युनिट वगैरे काही देत नाही, म्हणजे मीटर पर सेकंद किंवा मीटर किलोमीटर वगैरे असं काही देत नाही, कारण हे कॅन्सल होऊन जातात. म्हणून याला आपण डायमेन्शनलेस नंबर म्हटलं आहे. बरं, झेड एन बाय पी म्हणजे दिस बेअरिंग प्रेशर बेअरिंग कॅरेक्टरिस्टिक नंबर. आता याचा मीनिंग काय, झेड म्हणजे काय, एन म्हणजे काय, पी म्हणजे काय, आपल्याला माहिती पाहिजे. सो फर्स्ट ऑफ ऑल विल टॉक अबाउट दॅट. व्हॉट इज मीन बाय झेड? झेड मीन्स ॲब्सोल्यूट विस्कॉसिटी ऑफ द लुब्रिकंट, दॅट इज इन के जी पर मीटर सेकंद. झेड मीन्स ॲब्सोल्यूट विस्कॉसिटी ऑफ द लुब्रिकंट. देन व्हॉट इज मीन बाय झेड? झेड इज नंबर ऑफ जर्नल इन आर पी एम, सॉरी इट्स अ स्पीड ऑफ जर्नल इन आर पी एम. एन म्हणजे स्पीड, ओके, नंबर ऑफ रिव्होल्युशन्स जे आपण म्हणतो दॅट इज दॅट मीन्स एन. देन पी मीन्स बेअरिंग प्रेशर विच इज ऑन प्रोजेक्टेड बेअरिंग एरिया, म्हणजे जो काही बेअरिंग प्रेशर आहे जो की कशावरती प्रोजेक्ट केला, बेअरिंग एरियावरती प्रोजेक्ट केला, आता आपण पी ए म्हटलं. ओके, देन नेक्स्ट पॉईंट इज दिस डी. डी मीन्स डायमीटर ऑफ द जर्नल, एल मीन्स लेंथ ऑफ द बेअरिंग, अँड सी मीन्स डायमीटर क्लिअरन्स. डायमीटर क्लिअरन्स म्हणजे दोन डायमीटरमध्ये असणारा जो गॅप आहे त्याला आपण डायमीटरल क्लिअरन्स म्हटलं आहे. सिम्पल बघा, या झेड एन डिवायडेड बाय पी दॅट इज नथिंग बट द बेअरिंग कॅरेक्टरिस्टिक नंबर. ओके, आता डेफिनेशनच अशी होऊन जाते, झेड एन बाय पी इज टर्म्ड ॲज दिस बेअरिंग कॅरेक्टरिस्टिक नंबर, राईट? मग झेड म्हणजे काय, एन म्हणजे काय, पी म्हणजे काय, एवढं फक्त सांगायचं असतं आपल्याला, दॅट्स ऑल. नेक्स्ट वन, बेअरिंग मॉड्युलस. आता बेअरिंग मॉड्युलस म्हणजे काय, तर बघा हिअर वी से दॅट मिनिमम अमाऊंट ऑफ फ्रिक्शन ऑकर ॲट द व्हॅल्यू ऑफ झेड एन बाय पी इज नोन ॲज बेअरिंग मॉड्युलस. ओके, सिम्पल आहे, म्हणजे काय, जेव्हा झेड एन बाय पी म्हणजेच काय, आपलं बेअरिंग वर जातं ना, बेअरिंग कॅरेक्टरिस्टिक नंबर, त्या पॉईंटला काय असणार आहे, त्या ठिकाणी मिनिमम फ्रिक्शन तयार होणार आहे. मग ते मिनिमम फ्रिक्शन तयार झाल्यामुळं तिथं त्याच पॉईंटला आपण काय म्हणणार आहे, बेअरिंग मॉड्युलस ऑपरेटेड. ओके, कसं होतं तुम्हाला एक डायग्राम दाखवतो म्हणजे लक्षात येईल तुम्हाला लगेच. ओके, सी इन द डायग्राम, जस्ट ऑब्झर्व दिस. हे बघा, ही डायग्राम आहे. या डायग्राममध्ये तुम्हाला बघायला मिळेल की सी थिन फिल्म ऑफ बाउंड्री लुब्रिकेशन इथं वरच्या बाजूला असणार इथं, त्यानंतर दिस पोर्शन वेअर पार्शियल लुब्रिकेशन इज प्रोव्हाइडेड अँड थिक फिल्म लुब्रिकेशन इज हिअर, राईट? हे आपल्याला नंबरिंग आपण केलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं की ऑन एक्स ॲक्सिस झेड एन बाय पी इज देअर. झेड एन बाय पी म्हणजे काय, बेअरिंग कॅरेक्टरिस्टिक नंबर. बेअरिंग कॅरेक्टरिस्टिक नंबर इज ऑन एक्स ॲक्सिस, अँड ऑन वाय ॲक्सिस कोइफिशियंट ऑफ फ्रिक्शन इज देअर. आपल्याला काय सांगितलं होतं यांनी की बघा, बेअरिंग मॉड्युलस कसं सांगायचं, वी सी दॅट मिनिमम अमाऊंट ऑफ फ्रिक्शन ऑकर ॲट द व्हॅल्यू ऑफ झेड एन बाय पी, म्हणजे झेड एन बाय पी हे इथं काय असणार आहे, कमीत कमी फ्रिक्शन असणार आहे. आणि जिथं याच्यावरती कमीत कमी फ्रिक्शन असणार त्या पॉईंटला किंवा त्या ठिकाणी काय असेल, तर त्या ठिकाणी बेअरिंग मॉड्युलस असेल. ओके, एवढंच पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. डेफिनेशन म्हणजे अशी पर्टिक्युलर डेफिनेशन नसते, हे अशा पद्धतीचे डेफिनेशन दिलेलं आहे, थोडंसं विचित्र आहे समजायला. नेक्स्ट वन इज क्रिटिकल प्रेशर. आता याचे डेफिनेशन आपल्याला परफेक्ट सांगता येते. कसं, क्रिटिकल प्रेशर मीन्स व्हॉट, द प्रेशर ॲट विच ऑइल फिल्म ब्रेक्स डाऊन सो दॅट
मेटल टू मेटल कॉन्टैक्ट बिगिंस इज नोन ऐज क्रिटिकल प्रेशर और मिनिमम ऑपरेटिंग प्रेशर ऑफ द बेरिंग. म्हणजे याचा अर्थ काय माहिती आहे का, द प्रेशर ॲट विच ऑइल फिल्म ब्रेक्स, म्हणजे ज्या ठिकाणी म्हणजे असं प्रेशर ज्या ठिकाणी ऑइल फिल्म काय होते, ब्रेक डाऊन होते, तुटते, राईट, आणि मेटल टू मेटल कॉन्टॅक्ट तयार होतो, त्याला आपण म्हटलं, त्या पर्टिक्युलर प्रेशरला म्हटलं आपण क्रिटिकल प्रेशर. ओके, म्हणजे सिम्पल गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा आपण एखादं बेरिंग यूज करतोय त्यावेळेस आपण आपल्याला माहित आहे की दोन म्हणजे जर्नल आणि बेरिंग या दोघांमध्ये गॅप असतो, त्याच्यामध्ये हे ऑइल वगैरे असतं, पण जेव्हा जर्नलवरती जास्त प्रेशर पडतं तेव्हा जर्नल काय करतं, त्या ऑइल फिल्मला ब्रेक करतं, आणि ऑइल फिल्मला ब्रेक केल्यामुळं ऑइल तिथनं बाजूला सरकतं आणि जर्नल आणि बेरिंग एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये येतं. तर हे असं ज्या ठिकाणी घडतं त्या ठिकाणी जे प्रेशर क्रिएट झालेलं आहे त्या प्रेशरला आपण क्रिटिकल प्रेशर म्हणतो. ओके, दॅट वी हॅव टू कीप इन माइंड. नेक्स्ट वन, सॉमरफील्ड नंबर. सॉमरफील्ड नंबर काय, हा सुद्धा एक डायमेन्शनलेस नंबर आहे, म्हणजे याला सुद्धा युनिट नसणार आहे. हे कसं सांगणार आपण, सी सॉमरफील्ड नंबर इज ऑल्सो डायमेन्शनलेस पॅरामीटर यूज्ड एक्सटेन्सिव्हली इन डिझाईन ऑफ जर्नल बेअरिंग. मॅथमॅटिकली द सॉमरफील्ड नंबर इज गिवन बाय झेडियन बाय पी. झेडियन बाय पी म्हणजे काय, आपलं बेअरिंग कॅरेक्टरिस्टिक नंबर, दिस मल्टीप्लाय बाय डी बाय सी, वेअर डी मीन्स डायमीटर ऑफ द बेअरिंग अँड सी इज वन मोर पॉईंट विच यू हॅव टू डिस्कस. ओके, बघा फक्त यात नवीन काय आलं, डी आणि सी आलं. आता डी आणि सी ह्या दोनच गोष्टी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर इथं बघा, ह्या डी आणि सी बद्दल आपण पहिले डिस्कस करून घेऊ आणि मग पुढे जाऊया. डी मीन्स ऑब्विसली, डी म्हणजे काय असणार आहे, डायमीटर असणार आहे त्या बॉलची डायमीटर, आणि सी हा एक पॉईंट आहे, त्याला डायमेट्रल क्लिअरन्स आपण म्हणतो. ओके, सी म्हणजे डायमेट्रल क्लिअरन्स. डायमेट्रल क्लिअरन्स म्हणजे दोन डायमीटरमध्ये असणारा गॅप, त्याला क्लिअरन्स म्हटलं. तर झेडियन अपॉन पी मल्टिप्लाय बाय डी सी बाय सी होल स्क्वेअर, हे अख्खा म्हणजे सॉमरफील्ड नंबर जो आहे त्याची टोटलची व्हॅल्यू किती असते, ती जवळपास 14.3 मल्टिप्लाय बाय 10^6 इतकी असते. ओके, आता याच्यामध्ये झेड आहे किंवा पी आहे याचे काही युनिट्स दिलेले आहेत, बट नो नीड टू डिस्कस अबाउट दॅट, ऑल दे आर गोइंग टू कॅन्सल बिकॉज दिस पर्टिक्युलर पार्ट ऑर दिस पर्टिक्युलर नंबर इज अ डायमेन्शनलेस नंबर. जे न्यूमरेटरमध्ये युनिट असणार आहे तेच डिनॉमिनेटरमध्ये युनिट येणार आणि ते कॅन्सल होऊन जाणार, म्हणून तो डायमेन्शनलेस नंबर आहे. नाव नेक्स्ट पॉईंट, इट्स व्हेरी इम्पॉर्टंट. हा, दिस पॉईंट मोस्ट ऑफ द टाइम अपियर्स इन एक्झाम, कम्पॅरिझन ऑफ बॉल बेरिंग अँड रोलर बेरिंग. रोलर बेरिंग आणि बॉल बेरिंग आणि रोलर बेरिंग याचं कम्पॅरिझन बऱ्याचदा एक्झाममध्ये विचारलं जातं. कम्पॅरिझन करताना काय करायचं, कसं करायचं, सी दिस कम्पॅरिझन वी डू ऑन द बेसिस ऑफ सर्टन क्रायटेरिया. एखादा क्रायटेरिया यूज करून आपण कम्पॅरिझन करत असतो. तर कसं कसं करणार आहे बघा. नंबर वन, हिअर आर द सम पॅरामीटर जस्ट लाईक रोलिंग एलिमेंट, नेचर ऑफ कॉन्टॅक्ट विथ रेसवे, लोड कॅरिंग कॅपॅसिटी अँड रॅडियल डायमेन्शन. सो दीज आर द कम्पॅरिझन पॅरामीटर्स अँड वी हॅव टू डिफरन्शिएट बिटवीन बॉल बेरिंग अँड रोलर बेरिंग. या दोघां आपल्याला कम्पेअर करायचं. तर पहिलं बघा, बॉल बेरिंगबद्दल आणि रोलर बेरिंगबद्दल बोलू आपण. म्हणजे रोलिंग एलिमेंट, आता बॉल बेरिंगमध्ये कोण रोल होणार आहे, रोलिंग एलिमेंट आर स्पेरिकल बॉल्स, बॉल रोल होणार आहे म्हणून बॉल वापरला. आणि रोलर बेरिंगमध्ये कोण रोल होणार आहे, रोलर. मग ते रोलर कोणते असतील, इट मे बी टेपर रोलर, इट मे बी स्पेरिकल रोलर, और इट मे बी अदर टाईप ऑफ रोलर, और सिलेंड्रिकल रोलर्स. ओके, म्हणजे बॉल बेरिंगमध्ये बॉल रोल होणार आहे आणि रोलर बेरिंगमध्ये रोलर रोल होणार आहे. नॉन नेचर ऑफ कॉन्टॅक्ट, आता कसं होईल, इन द बॉल बेरिंग दिस बॉल्स आर यूज्ड, सो इट विल कम इन कॉन्टॅक्ट विथ द रेसेस इज द सिंगल पॉईंट. सो हिअर पॉईंट कॉन्टॅक्ट इज देअर. ओके, म्हणून इथं म्हटलं आपण की बॉल बेरिंगमध्ये काय असणार आहे, पॉईंट कॉन्टॅक्ट असणार आहे, राईट. बट हिअर ऑन द रोलर बेरिंग कम्प्लीट रोलर सर्फेस कम इन कॉन्टॅक्ट, सो दिस पर्ट हिअर लिनियर ऑर लाईन कॉन्टॅक्ट विल बी देअर, राईट. देन लोड कॅरिंग कॅपॅसिटी, बॉल बेरिंग आणि रोलर बेरिंग याच्यामध्ये दोघांपैकी कुठल्या याच्यामध्ये जास्त लोड कॅरिंग कॅपॅसिटी असणार आहे, सी. आता इथं फक्त पॉईंट कॉन्टॅक्ट आहे, म्हणजे एका पॉईंटवरती लोड पडणार आहे, म्हणजे हा पूर्ण लोड उचलेल का, नाही उचलणार. सो दॅट्स वाय लोड कॅपॅसिटी इज लोअर फॉर बॉल बेरिंग, म्हणजे इथं लोड कॅपॅसिटी कशी आहे, कमी आहे, आणि इकडं लोड कॅरिंग कॅपॅसिटी कशी आहे, जास्त आहे. ओके, दिस लोड कॅरिंग कॅपॅसिटी इज हायर मोर. ओके, नाव द नेक्स्ट पॉईंट वी हॅव टू कीप इन माइंड, हे दोन पॉईंट झाले. त्यानंतर चौथा पॉईंट आहे रेडियल डायमेन्शन, हाऊ द रेडियल डायमेन्शन इज देअर, म्हणजे रेडियस रेडियल डायमेन्शन म्हणजे रेडियस कोणाची मोठी आहे. आता ऑब्विसली इन द फर्स्ट केस दॅट इज इन बॉल बेरिंग
यू कॅन डायरेक्टली सी दॅट इन द बॉल बेरिंग रेडियल डायमेन्शन्स आर मोर, म्हणजे याची रेडियस जास्त असणार आहे, बट इन द रोलर बेरिंग रेडियल डायमेन्शन इज लेस. ओके, देन सी ॲक्शियल डायमेन्शन. आता ॲक्शियल डायमेन्शन कसे असतील, आता उलट, बॉल बेरिंगमध्ये रेडियल डायमेन्शन मोठं पण ॲक्शियल डायमेन्शन छोटं, म्हणून ॲक्शियल डायमेन्शन इज लेस, बट हिअर लेंथ लेंथ मोठी आहे ना याची, म्हणून ॲक्शियल डायमेन्शन याचं मोठं, ॲक्शियल डायमेन्शन इज मोर. ओके, सो इट्स ऑल अबाउट द क्लासिफिक सॉरी कंपॅरिझन बिटवीन बॉल बेरिंग अँड रोलर बेरिंग. कीप इन माइंड फॉर 4 मार्क दिस क्वेश्चन अपियर्स इन एक्झाम मोस्ट ऑफ द टाइम. नाव दिस ऑल्सो अपियर्स इन एक्झाम, दॅट इज ॲप्लिकेशन ऑफ रोलर बेरिंग ॲडव्हान्टेज अँड डिसअडव्हान्टेज. सो वी स्टार्ट विथ द ॲप्लिकेशन. पहिल्यांदा आपण ॲप्लिकेशन बघूया रोलर बेरिंगचे, किंवा रोल आता ह्या पूर्ण सगळ्यांचं टाईप आहे ना, म्हणजे सगळ्यांना आपण इन्वॉल्व करून रोलिंग कॉन्टॅक्ट बेरिंगचे ॲप्लिकेशन घेणार आहेत. म्हणजे जेवढे काही टाईप बघितले हे सगळे कोणाच्या अंडर होते, रोलिंग कॉन्टॅक्ट बेरिंगच्या अंडर होते. तर या सगळ्यांचं ॲप्लिकेशन, म्हणजे रोलिंग कॉन्टॅक्ट बेरिंग कुठं कुठं वापरायचं, तर बघा दे आर मोस्टली यूज्ड इन द फॉलोइंग ॲप्लिकेशन्स. सो दीज आर द ॲप्लिकेशन्स विच आर व्हॉट सी इंडस्ट्रियल अँड ऑटोमोटिव्ह गिअर बॉक्सेस, म्हणजे इंडस्ट्रीमध्ये आणि ऑटोमोबाईल व्हेकलच्या गिअर बॉक्सेसमध्ये आपण याचा वापर करतो, ॲज वेल ॲज वी कॅन यूज इट इन द डिफरन्शियल ऑफ ऑटोमोबाईल. डिफरन्शियलमध्ये पण, म्हणजे व्हेकलच्या डिफरन्शियलमध्ये पण आपण याचा वापर करतो. देन इन इलेक्ट्रिक मोटर्स वी यूज इट, देन मशीन टूल्स स्पिंडल्स स्मॉल साईज सेंट्रीफ्युगल पम्प्स ऑटोमोबाईल फ्रंट अँड रेअर ॲक्सल्स एव्हरीवेअर यू कॅन यूज दिस रोलर कॉन्टॅक्ट बेरिंग. या सगळ्या ठिकाणी आपण रोलर कॉन्टॅक्ट बेरिंगचा वापर करतो करत असतो. ओके, नाव आफ्टर दॅट नेक्स्ट पॉईंट वी विल डिस्कस, दॅट इज ॲडव्हान्टेजेस ऑफ रोलिंग कॉन्टॅक्ट बेरिंग. ॲडव्हान्टेजेस म्हणजे काय, याचा फायदा, रोलिंग कॉन्टॅक्ट बेरिंग वापरण्याचा काय फायदा आहे. सो ॲडव्हान्टेजेस वी विल डिस्कस. सी फर्स्ट वन, स्टार्टिंग फ्रिक्शन कोएफिशियंट इज लोअर. सुरुवातीचं म्हणजे स्टार्टिंग कोएफिशियंट ऑफ फ्रिक्शन कसं आहे, कमी आहे, म्हणून याला जास्त फोर्स वगैरे टाकायची गरज नाही, हे लगेच स्टार्ट होऊ शकतं. राईट, देर इज लिटल डिफरन्स बिटवीन दिस अँड डायनामिक फ्रिक्शन कोएफिशियंट. बाकीचं जाऊ द्या, पण फक्त हा पॉईंट लक्षात ठेवा, स्टार्टिंग फ्रिक्शन कोएफिशियंट इज लो. सेकंड ॲडव्हान्टेज इज दे आर इंटरनॅशनली स्टँडर्डाइज्ड, म्हणजे ह्या जे बेरिंग्ज आहेत ह्या इंटरनॅशनली स्टँडर्डाइज आहेत, म्हणजे त्याचे साईज शेप हे ग्लोबली एक्सेप्टेड आहेत. म्हणजे फॉरेनमध्ये म्हणा किंवा फॉरेन मार्केटमध्ये म्हणा, ज्या बेरिंगची रिक्वायरमेंट असते त्याच बेरिंगची डायमेन्शन किंवा तसेच डायमेन्शन आपण यूज करतो इथं, म्हणजे बनवण्यासाठी वापरतो, म्हणून आपण म्हटलं की दे आर स्टँडर्डाइज्ड, दॅट इज इंटरनॅशनली स्टँडर्डाइज्ड, म्हणजे ते प्रमाणित केलेले आहेत की त्याची साईज किती असावी. सपोज एक पर्टिक्युलर डायमेन्शन असेल तर त्यावेळेला डायमेन्शनवरती किती लोड पडला पाहिजे हे सगळं फिक्स आहे. देन वन नेक्स्ट वन, इट इज ऑल्सो इंटरचेंजेबल. इंटरचेंजेबल म्हणजे इंटरचेंजेबल मीन्स दिस पर्टिक्युलर बेरिंग यू कॅन यूज एनीवेअर. म्हणजे याचा अर्थ कसा माहिती आहे का, समजा एखादी गाडी आपण कन्सिडर केली, सपोज लेट्स कन्सिडर अ टू व्हीलर इज देअर अँड ॲट द टू व्हीलर दिस पर्टिक्युलर रोलर बेरिंग वी वॉन्ट टू यूज. राईट, मॉडल ऑफ द व्हेकल इज सेम अँड सेम टाईप ऑफ द बेरिंग यू कॅन यूज एनी टाईप ऑफ व्हेकल विच इज ऑफ सेम मॉडल. म्हणजे सिम्पल गोष्ट लक्षात घ्या की एक एक्झाम्पल देतो आणखी सविस्तर मी तुम्हाला चांगलं कळेल. इंटरचेंजेबिलिटीचा अर्थ कसा घ्यायचा की समजा आपण एखादी बेरिंग बनवली आहे आणि ही बेरिंग आपण कुठं वापरणार, समजा यामाहाची गाडी आहे, यामाहाची कुठली तरी समजा एक्स वाय झेड गाडी आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला वापरायचं त्याला. तर ही बनवलेली जी काही बेरिंग आहे ती फक्त त्या यामाहाच्या एक्स वाय झेड जी काही गाडी असेल तर त्या गाडीलाच आपण वापरणार आहोत. मग त्या गाड्या कुठं पण असो, म्हणजे त्या भारतात असेल, भारताच्या बाहेर असेल किंवा कुठलीही गाडी असेल, तर त्याला ती बेरिंग इंटरचेंज आपण करू शकतो, बसवू शकतो. राईट, ही प्रॉपर्टी याच्यामध्ये आहे. देन रेडिली ऑप्टेनेबल. रेडिली ऑप्टेनेबल, रेडिली म्हणजे लगेच क्विकली पटकन आपल्याला रेडीमेड मिळून जाते. देन दे आर इझी टू लुब्रिकेट अँड कन्झ्युम लेस लुब्रिकंट. हे एकदम इझी लुब्रिकेशन याचं होतं, इझी टू लुब्रिकेट म्हणजे याच्यावरती लगेच तुम्ही ऑइलिंग वगैरे करू शकता आणि कमीत कमी ऑइल हे खातं. देन वन बेरिंग कॅन कॅरी बोथ रॅडियल अँड ॲक्शियल लोड. वन बेरिंग कॅन कॅरी बोथ रॅडियल अँड ॲक्शियल लोड. रॅडियल आणि ॲक्शियल लोड दोन्ही पण याच्यावरती कसे आहेत, कमी प्रमाणात पडतात. कधी? ॲट अ सेम टाईम. आणखीन काय ॲडव्हान्टेजेस आहेत? पहिला ॲडव्हान्टेज आणखीन बघायला मिळतं आपल्याला, मे बी यूज्ड इन आयदर हाय ऑर लो टेम्परेचर ॲप्लिकेशन. जर टेम्परेचर जास्त असेल तरी पण आपण वापरू शकतो, टेम्परेचर कमी असेल तरी पण आपण याला वापरू शकतो. द बेरिंग रिजिडिटी
कॅन बी इम्प्रूव्ड बाय प्री लोडिंग, म्हणजे बेरिंगची रिजिडिटी तुम्ही प्री सॉरी आपण प्री लोडिंग करून याची रिजिडिटी वाढवू शकतो. रिजिडिटी म्हणजे काय? स्थिरता. आपण याला स्थिर करू शकतो कसं? प्री लोडिंग म्हणजे समजा एखादी बेरिंग आहे, त्याला आपण एखाद्या मशीनमध्ये यूज करणार आहे, पण जर ती बेरिंगवरती लोड पडायला लागला तर त्याचं मोशन जे मूव्ह होत असेल तर आपण काय करायचं, सुरुवातीला काहीतरी थोडासा लोड अप्लाय करायचा, त्याला आपण प्री लोड म्हणतो. म्हणजे ॲक्च्युअल लोड पडण्याच्या आधी एक छोटासा लोड आपण अप्लाय करायचा, त्याला आपण प्री लोडिंग म्हणतो. आणि हे केल्यामुळे काय होतं, त्याची रिजिडिटी वाढते. देन नेक्स्ट ॲडव्हान्टेज इज ॲबिलिटी टू रेझिस्ट द शॉक लोड. शॉक लोड जो या बॉडीवरती पडणार आहे तो विरोध करण्याची क्षमता याच्यात आहे. देन इझी फॉर माउंटिंग, म्हणजे आपल्याला याला या बेरिंगला एखाद्या मशीनमध्ये किंवा व्हेकलमध्ये बसवायचं असेल, माउंटिंग करायचं असेल, तर ते कशी आहे, इझी आहे. सो इझी फॉर माउंटिंग. नेक्स्ट वन, लो स्टार्टिंग अँड रनिंग फ्रिक्शन एक्सेप्ट हाय स्पीड. म्हणजे स्टार्टिंग आणि रनिंग फ्रिक्शन कसं आहे, कमी आहे, एक्सेप्ट ॲट हाय स्पीड. म्हणजे याचा अर्थ जेव्हा कमी स्पीड असेल तेव्हा रनिंग फ्रिक्शन कसं असणार आहे, कमी असणार आहे. पण जर खूप सॉरी एक मिनिट नीट डबल सांगतो नीट लो स्टार्टिंग अँड रनिंग फ्रिक्शन एक्सेप्ट हाय स्पीड, म्हणजे स्टार्टिंगचं फ्रिक्शन हे कमी आहे आणि रनिंग फ्रिक्शनसुद्धा कमी आहे, पण कधी, जर स्पीड कमी असेल तर. स्पीड जास्त झाली किंवा मॉडरेट झाली किंवा जास्त झाली तर त्या केसमध्ये मात्र स्टार्टिंग आणि रनिंग फ्रिक्शन वाढू शकतं, राईट. लास्ट पॉईंट, मोर ॲक्युरसी इन द शाफ्ट अलाइनमेंट. शाफ्ट अलाइनमेंटमध्ये ॲक्युरसी कशी आहे, सगळ्यात जास्त आहे, चांगली आहे. सो दीज आर ऑल द ॲडव्हान्टेजेस ऑफ अवर रोलिंग बेरिंग ऑर रोलिंग कॉन्टॅक्ट बेरिंग. नाव ॲट द सेम टाईम वी ऑल्सो डिस्कस अबाउट द डिसअडव्हान्टेजेस ऑल्सो. तर आणखीन दोन ॲडव्हान्टेज बाकी आहेत, ते आपण फिनिश करून मग आपण डिसअडव्हान्टेजकडे जाऊ. सी, कॉम्पॅक्ट रिक्वायर्ड लेस स्पेस, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला कमीत कमी जागा लागते या बेरिंगसाठी. देन लो मेंटेनन्स कॉस्ट बिकॉज ऑफ नो नेसेसिटी ऑफ लुब्रिकेशन. लुब्रिकेशनची गरज नाही आहे, त्यामुळे मेंटेनन्स कॉस्टसुद्धा कमी आहे. देन डिसअडव्हान्टेज, याचे काही प्रॉब्लेम्स पण आहेत. काय? मोर नॉईज ॲट हाय स्पीड. जेव्हा स्पीड वाढते तेव्हा याचा आवाजसुद्धा वाढतो. इनिशियल कॉस्ट इज हाय, सुरुवातीची कॉस्ट जास्त, म्हणजे याची परचेस कॉस्ट जास्त आहे. अँड नेक्स्ट डिसअडव्हान्टेज, डिझाईन ऑफ द शाफ्ट अँड हाऊसिंग फीचर आर मोर कॉम्प्लिकेट. म्हणजे काय, दिस डिझाईन ऑफ द शाफ्ट, शाफ्टचं डिझाईन करणं आणि हाऊसिंग फीचर म्हणजे या बेरिंगला एखाद्या ठिकाणी बसवणं, हे कसं आहे, थोडं कॉम्प्लिकेटेड आहे. कॉम्प्लिकेटेड असल्यामुळे याला पैसा जरा जास्त लागतो. समजा एखादा पार्ट सहज बसवता येत असेल तर त्याला आपण कमी खर्चामध्ये बसवू शकतो, पण जर जास्त खर्च लागत असेल तर कॉम्प्लिकेट असेल तर त्याला जास्त खर्च लागतो, आणि जास्त खर्च हा प्रॉब्लेमच आहे. आफ्टर दॅट नाव वी विल डिस्कस अबाउट द ॲप्लिकेशन्स ऑफ द बेरिंग. या बेरिंगचे ॲप्लिकेशन्स कुठं कुठं वापरायचं नीट समजून घ्या. हे बेरिंगचे ॲप्लिकेशन महत्त्वाचे आहेत, हे बऱ्याचदा एक्झाममध्ये विचारलं गेलेलं आहे. बघा, हे पर्टिक्युलर बेरिंग कुठं वापरायची ते सुद्धा सांगितलेलं आहे. एक एक बेरिंगचा आपण अभ्यास करणार आहे की पर्टिक्युलर एक बेरिंग कुठं वापरायचे. जसं की सी, डीप ग्रू बॉल बेरिंग. ओके, नाव डीप ग्रू बॉल बेरिंग व्हेअर इट इज टू बी यूज, कुठं वापरायचं याला. सी, इथं स्पष्ट सांगितलेलं आहे, दिस डीप ग्रू बॉल बेरिंग इट इज यूज टू टेक रॅडियल ॲज वेल ॲज थ्रस्ट लोड. कुठं वापरणार, म्हणजे रॅडियल लोड आणि थ्रस्ट लोड दोन्ही बेअर करण्यासाठी आपण याचा वापर करतो. का वापरतो असं, बिकॉज दे हॅव हाय रॅडियल लोड कॅरिंग कॅपॅसिटी अँड मॉडरेट थ्रस्ट लोड कॅरिंग कॅपॅसिटी, राईट. म्हणजे याचा बॉल डीप ग्रू बॉल बेरिंगचा वापर आपण रॅडियल आणि थ्रस्ट लोड उचलण्यासाठी करतो. ओके, कुठं वापरायचं, दे आर यूज इन द इलेक्ट्रिक मोटर, मशीन टूल्स, स्पिंडल ॲज वेल ॲज स्मॉल टाईप ऑफ सेंट्रिफ्युगल पंप्स, या ठिकाणी आपण याचा वापर करतो. कीप इन माइंड. नाव नेक्स्ट पॉईंट इज टेपर रोलर बेरिंग. आता टेपर रोलर बेरिंग कुठे वापरणार आपण. सी, द टेपर रोलर बेरिंग इट इज यूज टू टेक रॅडियल ॲज वेल ॲज थ्रस्ट लोड. रॅडियल ॲज वेल ॲज थ्रस्ट लोड ज्या ठिकाणी असणार आहे त्या ठिकाणी आपण टेपर रोलर बेरिंग वापरणार. का? बिकॉज दिस टाईप ऑफ बेरिंग कॅन कॅरी द बोथ रॅडियल ॲज वेल ॲज थ्रस्ट लोड. म्हणजे ही टेपर रोलर जी आहे ही रॅडियल आणि थ्रस्ट लोड दोन्ही पण बेअर करते ना, म्हणून इथे वापरायचं. कुठं कुठं, पर्टिक्युलर एक्झाम्पल इंडस्ट्रियल अँड ऑटोमोटिव्ह गिअर बॉक्सेसमध्ये वापरा. देन ऑटोमोबाईल फ्रंट अँड रियल हाऊसिंगमध्ये वापरा. ओके, देन नेक्स्ट वन थ्रस्ट रोलर बेरिंग. आता थ्रस्ट रोलर बेरिंग कुठं वापरायचं, इट इज यूज टू टेक प्युअर थ्रस्ट लोड. म्हणजे हे फक्त आणि फक्त थ्रस्ट लोड जिथं पडतो तिथं वापरायचं. का? बिकॉज इट कॅन कॅरी ओनली थ्रस्ट लोड, कारण हे थ्रस्ट लोडच कॅरी करतं. कुठं वापरायचं, इन पॉवर प्लांट, इन माइन पंप्स, इन क्लच
of the automobile. Here you can use it, right? Next one, this needle roller bearing. Ata needle roller bearing kuta vapanar si. These are useful where radial space is limited. Jama radial space kami hai. ओके जेव्हा रेडियस कमी आहे किंवा रेडियल स्पेस कमी आहे अशा ठिकाणी मोठ्या बेरिंग आपण बसवू शकत नाही, मग त्या ठिकाणी रेडियल निडल रोलर बेरिंग आपण यूज करणार. मग त्या ठिकाणी काय होईल, दे आर यूज्ड ऑर दे हॅव हाय रेडियल लोड कॅरिंग कॅपॅसिटी. लोड कॅरिंग कॅपॅसिटी कशी आहे, हाय आहे. कुठं कुठं वापरणार ह्याला आपण, इट इज यूज्ड इन हेवी ड्युटी डिझेल इंजिन. डिझेल इंजिनमध्ये आपण याचा वापर करतो, जे डिफरन्शियल ऑफ ऑटोमोबाईल. हेवी ड्युटी डिझेल इंजिन म्हणजेच कसं, की ट्रक असेल किंवा मोठे आणखी ट्रेलर्स असतील, ट्रिपर्स असतील, तर हे हेवी ऑटोमोबाईल्स आहेत, त्याच्यावरती खूप लोड पडतो. मग त्या ठिकाणी जी बेरिंग वापरली जाते तर तिथं निडल बेरिंग आपण यूज करतो, राईट. सो दिस इज ऑल अबाउट द ऍप्लिकेशन. सम अदर ऍप्लिकेशन्स आर ऑल्सो देअर. सी द सॉलिड बुश टाईप जर्नल बेरिंग. तर सॉलिड बुश टाईप जर्नल बेरिंग कुठं वापरायचं, दीज आर व्हेरी युजफुल इन टर्बो मशनरी. टर्बो मशनरी म्हणजे टर्बाईन्स. टर्बाईन्समध्ये टर्बाईन फिरत असतात ना, तर टर्बाईन्समध्ये आपण या बेरिंगचा वापर करू शकतो, करतो, राईट. मोस्टली टर्बाईन्स यूज्ड फॉर वॉट पर्पज, फॉर द पॉवर ट्रान्समिशन पर्पज, किंवा शाफ्ट ट्रान्समिट द हाय पॉवर यूज अँड सेंट्रिफ्युगल पंप्स अँड टर्बाईन शाफ्ट. सो एव्हरीवेअर यू कॅन यूज इट. म्हणजे टर्बो मशनरीजमध्ये, म्हणजे टर्बाईन्समध्ये, शाफ्टमध्ये जेव्हा पॉवर ट्रान्समिट करायचे तेव्हा आपण याचा वापर करत असतो. ओके, सो इट्स ऑल अबाउट द ॲप्लिकेशन्स. नाव सी कंपॅरिझन ऑफ रोलिंग कॉन्टॅक्ट बेरिंग अँड स्लायडिंग कॉन्टॅक्ट बेरिंग. इट्स व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट. हा मोठा पॉईंट आहे इथं, याला आपण डिस्कस करू नेक्स्ट लेक्चरमध्ये, डिस्कस करू याला आपण, ठीक आहे.